पूर्वीज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, व्हेजिटेरियन लोकांसाठी पनीरचे पदार्थ म्हणजे एक वेगळीच मेजवानी असते. आज आपण करणार आहोत पनीरची अशीच एक इंटरेस्टिंग रेसिपी, पनीर बटर मसाला किंवा पनीर माखनवाला. चला तर मग साधारण 4 माणसांना पुरेल इतकं पनीर बटर मसाला करण्याचं साहित्य आता आपण पाहूया. पनीर बटर मसाला करण्यासाठी आपण हे सगळं साहित्य एकत्र केलेलं आहे. आता आपण आधी पनीर मक्खनवालासाठी जे ताजं वाटण करायचं आहे ग्रेव्हीचं ते करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक नॉनस्टिक पॅन ठेवलं आहे गॅसवर मध्यम आचेवर आणि 3 ते 4 चमचे तेल घेतलं आहे. आता यात आपण साधारण 2 मोठे कांदे कापून घेतलेले आहेत, मोठे मोठे रफली, आणि ते छान आपण इथे तेलावरती परतून घेणार आहोत 2 मिनिटांसाठी. त्यानंतर आपण यात 10 ते 12 काश्मीरी सुक्या मिरच्या घालणार आहोत. त्याचे देठ मी आधीच काढून घेतलेले आहेत. आणि हे मिरच्या आणि कांदे परतून झाल्यानंतर आपण यात 12 ते 15 काजू घातलेत आणि 4 ते 5 मोठे टोमॅटो आपण यात कापून घातलेले आहेत. टोमॅटो बारीक चिरण्याची गरज नाही आहे, कारण आपण शेवटी हे सगळं मिक्सरला वाटणार आहोत. 1 चमचा मीठ देखील घाला आणि हे सगळं छान परतून घ्या. आपल्याला हे सगळं मस्त शिजवून घ्यायचं आहे. सो आपण झाकण ठेवूया आणि साधारण 8 ते 10 मिनिटांसाठी यांना शिजवून घेऊया. तुम्ही पाहू शकता 10 मिनिटांनंतर कांदा टोमॅटो मस्त शिजलेत, एकदम सॉफ्ट झालेले आहेत. आता हे आपल्याला मिश्रण गार करत ठेवायचं आहे आणि गार झाल्यानंतर आपण मिक्सरला ते वाटून घेणार आहोत. त्या दरम्यान आपण खोयाची पेस्ट करून घेऊया. मी इथे 100 ग्रॅम खोया घेतलेला आहे, अनस्वीटेंड खोया किंवा मावा, आणि आपण मिक्सरच्या जारमध्ये ते घेतो आहे आणि त्यामध्ये आपण अर्धा कप दूध घालतो आहे आणि हे सगळं आपण छान स्मूथ पेस्ट करून वाटून घेणार आहोत. यामुळे पनीर मक्खनवाल्याला खूप मस्त जबरदस्त टेस्ट येते. तुम्ही पाहू शकता ही अशी मस्त स्मूथ पेस्ट खोयाची आपण करून घेतलेली आहे. अशा प्रकारे अजिबात लम्स किंवा गाठी गुठळ्यात राहिलेल्या नाही आहेत. आता हे आपण बाजूला ठेवून देऊ आणि आपण आपलं जे ग्रेव्हीचं मिक्सचर आता थंड झालेलं आहे ते मिक्सरमध्ये घेऊया आणि गरज वाटत असेल तर अर्धा ते 1 कप पाणी घाला आणि छान स्मूथ पेस्ट वाटून घ्या. या ग्रेव्ही मिक्सचरमध्ये काजू घातल्यामुळे आपली ही पनीर बटर मसालाची जी रेसिपी आहे ही खूपच टेस्टी होते. तुम्ही पाहू शकता मी हे असं मिक्सचर छान वाटून घेतलेलं. ही अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे, स्मूथ, आणि लाल काश्मीरी मिरच्यांमुळे मस्त रंग देखील आलेला आहे. आता आपली शेवटची स्टेप म्हणजे पनीर मक्खनवाल्याला फोडणी देणं. यासाठी मी कढई ठेवलेली आहे, इथे नॉनस्टिक पॅन ठेवले आणि 2 चमचे तूप घेतलेलं आहे मी. आता आपण यात 2 चमचे काश्मीरी रेड चिली पावडर घातलेली आहे आणि ती मस्त अशी छान 1 मिनिटासाठी मस्त परतून घेऊया. त्यामुळे त्याचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. हे अशा प्रकारे. आता यात आपण आपली वाटलेली कांदा टोमॅटोची पेस्ट घालतोय आणि सगळं मस्त मिक्स करून घ्या व्यवस्थित. असं मिक्सरला जे काही थोडंफार वाटण शिल्लक राहिलेलं असेल त्यात अर्धा ते 1 कप पाणी घालून ते देखील यात ओतून घ्या, म्हणजे काही फुकट जाणार नाही. आता आपण यात गरम मसाला घातला आहे. कुठलाही चांगल्या ब्रँडचा गरम मसाला तुम्ही वापरू शकता. आणि त्याचबरोबर या रेसिपीसाठी जे मस्ट इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे कसुरी मेथी. ही सुकी कसुरी मेथी जी बाजारात मिळते ती अशी हाताने छान क्रश करा बारीक अशी आणि ती यात घाला. आणि अर्थात ताजी चिरलेली कोथिंबीर. आणि सगळं छान परत एकदा मिक्स करून घ्या आणि झाकण ठेवून साधारण आपल्याला 10 ते 12 मिनिटं हे मस्त शिजवून घ्यायचं आहे. गॅस कमी ठेवा. 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपली ग्रेव्ही मस्त उकळते छान आणि मस्त सुगंध देखील दरवळला आहे गरम मसाल्याचा. आता आपण यात आपली खोयाची पेस्ट घालूया. गॅस कमी करा आणि हे छान मिक्स करून घ्या. आणि आता आपल्याला यात फ्रेश क्रीम घालायचं आहे, ताजं क्रीम. ताजं क्रीम जर तुमच्याकडे नसेल तर
घरात जी आपण दुधावरची मलाई किंवा साय साठवतो ती देखील तुम्ही वापरू शकता. आणि साखर, चवीनुसार मीठ घाला आणि पुन्हा सगळं एकजीव करून घ्या, मिक्स करून घ्या व्यवस्थित. अशा प्रकारे. येस. आणि आता आपण आपले पनीरचे छोटे छोटे जे आपण बारीक चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत आपल्या आवडीनुसार ते यात घालतोय. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडंसं पनीर तुपावरती शॅलो फ्राय करून देखील घेऊ शकता. आणि अर्थात बटर मसाल्याची रेसिपी आहे म्हटल्यावरती बटर तर हवंच. एक मोठा चमचा आपण बटर घातलं आहे आणि झाकण ठेवून फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी आपण आता शिजवून घेऊया. त्यामुळे मसाल्यांचा सगळा फ्लेवर आपल्या भाजीमध्ये छान उतरेल. येस, आपली यमी टेस्टी पनीर बटर मसाला तयार आहे. गरमागरम सर्व करा रोटीबरोबर, नानबरोबर आणि सर्व करण्यापूर्वी ताज्या कोथिंबीरीने डेफिनेटली सजवा. कशी वाटली रेसिपी मला नक्की कळवा. जरूर ट्राय करा. मी पुन्हा येईन तुमच्या भेटीला आणखीन एक अशीच इंटरेस्टिंग रेसिपी घेऊन. तोवर स्वस्त रहा, मस्त रहा, खात रहा आणि गात रहा. खाता रहे मेरा दिल. माझी खात्री आहे पनीर बटर मसाला किंवा पनीर मक्खनवाला ही रेसिपी जर तुम्ही एकदा घरी केलीत ना तर तुम्ही पुन्हा कधीही हॉटेलमधून मागवणार नाही. झटपट आणि रुचकर रेसिपीज पाहण्यासाठी पूर्वीज किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा.